चांगल्या आरोग्यासाठी वेगवेगळ्या प्रकारची फळे खाल्ली जातात, तर काही फळे ही आवर्जून खाल्ली जातात. त्यातलंच एक म्हणजे डाळिंब. डाळिंबामध्ये अनेक अँटीऑक्सिडंट्स असतात की ज्यामुळे आपल्या शरीराला भरपूर आरोग्यदायी फायदे होतात. नमस्कार, मराठी अन्नपूर्णा डिलाइट्समध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज बनवणार आहोत बहुगुणी असा डाळिंबाचा रस, तोही एका सिक्रेट इन्ग्रेडियंटसोबत, ज्यामुळे रसाला रंग आणि चव छान येते. 3 ते 4 डाळिंबाचे दाणे मी इथे घेतलेले आहेत. पाव चमचा काळं मीठ, अर्ध लिंबू, 2 ते 2.5 चमचे किसलेलं बीटरूट, 4 ते 5 चमचे साखर. डाळिंबाच्या आंबट किंवा गोडपणानुसार तुम्ही साखर कमी जास्तही करू शकता. सर्व साहित्य ज्युसर जारमध्ये ओतून घ्यायचं आहे. साधारणतः 2 ग्लास ज्यूस आपण बनवणार आहोत, त्यामुळे अर्धा ते पाऊण ग्लास पाणी यात टाकायचं आहे आणि मिक्सरला फिरवत असताना ऑन ऑफ करत फिरवायचं आहे. एकसारखं फिरवल्यानं याच्या बियांमधला तुरटपणा ज्यूसमध्ये उतरून ज्यूसची चव बिघडू शकते. एका गाळणीच्या आणि चमच्याच्या साहाय्याने याला व्यवस्थित गाळून घ्यायचं आहे. झटपट असा डाळिंबाचा रस बनवून तयार आहे. अशाच अनेक हेल्दी रेसिपीजसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच हेल्दी, चटपटीत आणि खमंग रेसिपीजसोबत. धन्यवाद.